मऊ लुसलुशीत आणि अगदी पौष्टिक इडली करायची असेल ना, तर अशा पद्धतीने जरूर करून पहा. इथे आपण ही केळाची पाने घेतलेली आहेत आणि वाटीच्या सहाय्यतेने अशा प्रकारे गोल आकारामध्ये आपण ही कट करून घेतलेले आहेत. जसं आपलं इडलीचं भांडं लहान मोठं असेल त्यावरती तुम्ही हा आकार ठरवू शकता. आता हे पॅचेस आपण इडलीच्या भांड्यामध्ये घालायचे, थोडंसं तेल लावायचं आणि यामध्ये बॅटर घालायचं. अशा प्रकारे बॅटर घालून घ्यायचं आणि आता हे उकडण्यासाठी 10 मिनिटं ठेवायचं. पाणी उकळी आल्यानंतरच इडली उकडण्यासाठी ठेवायची. पहा, अगदी आपली ही इडली मऊसूत लुसलुशीत झालेली आहे. त्याचप्रमाणे पटकन आणि पौष्टिक अशी ही इडली तयार होते. जर आयडिया आवडली असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा अशाच नवनवीन आयडियासाठी. पहा, मी दाखवते इडली आपली अगदी पटकन निघते, अजिबात वेळ लागत नाही आणि अशा पद्धतीने आपल्या पटपट इडल्याही तयार होतात. जरूर सबस्क्राईब करा आणि शेअर करा.